तालाला त्या दिवशी कुजलेला घेतला. हा काय किड होतं त्याच्यात खाली एकदम तालाला म्हणजे नक्की हाय काय लय खाली गेला असेल. लय खाली गेला मोठा आहे तो. बाबांना किती भेटली तू? हा. भरपूर भेटली. कुठे कुदला नाही होतास ह्याच मध्ये बारक खाऊ दे नाही तर मोठा हा बारीक आहे पण असेल रुंद झाला वरती असतो हा खाली रुंद होतो. हा का खाली भसभसीत असतो. दगड भेटून रुंद व्हायला भेटला. अगं हा का आहे ना हो लांबच्या लांब तुटला. तुटला हो तुटला. वाईट पांढरावाला आहे. मग काय झालं? तुटला अजून असेल काय मोठा. बारीकच आहे. अजून नाही कुठं. दोघांनाच बोलून